कोकण, जिथे समुद्र किनाऱ्याला स्पर्श करतो आणि माडपोफळीच्या बागा आकाशाला भिडतात. पण याच निसर्गरम्य कोकणातल्या काही जुन्या चिऱ्याच्या वाड्यांमध्ये अशी काही रहस्य दडलेली आहेत जी ऐकून काळजाचा ठोका चुकतो. तुम्ही कधी बाहेरची बाधा किंवा गिधार पाळणं याबद्दल ऐकलंय? असं म्हणतात की कोकणात काही तांत्रिक अशा शक्ती विकत देतात ज्या तुमच्या शत्रूचा नायनाट करतात आणि घराला श्रीमंती देतात. पण ही शक्ती एकदा घरात आली की ती रक्ताची तहानलेली असते. आजची ही गोष्ट अशाच एका कुटुंबाची आहे ज्यांनी श्रीमंतीच्या मोहात भूत विकत घेतलं, पण त्याची किंमत त्यांना काय मोजावी लागली. ही कथा शेवटपर्यंत ऐका, कारण यातला प्रत्येक क्षण तुम्हाला मृत्यूच्या जवळ घेऊन जाईल. ही गोष्ट आहे रत्नागिरी जिल्ह्यातल्या एका दुर्गम गावातल्या कुळकर्णी वाड्याची. हा वाडा गावातल्या इतर घरांपासून थोडा लांब एका टेकडीच्या पायथ्याशी होता. वाड्याच्या मालकानं विनायकरावांनी आपल्या शेतीचं रक्षण करण्यासाठी एका अघोरी मांत्रिकाकडून एक मुंजा विकत घेतला होता. विनायकरावांचा नियम होता, दर अमावस्येला रात्री ठीक 12 वाजता वाड्याच्या मागच्या बाजूला असलेल्या एका जुन्या विहिरीपाशी तांब्याभर दूध आणि रक्ताचा नैवेद्य ठेवायचा. जोपर्यंत हे सुरू होतं तोपर्यंत कुळकर्णी वाड्याकडे कुणी वाकड्या नजरेने पाहण्याची हिंमत केली नाही. रात्रीच्या वेळी बागेत कुणीतरी अजस्त्र माणूस काठी आपटक फिरतोय असा आवाज गावकऱ्यांना यायचा. लोक म्हणायचे, विनायकरावांचा राखणदार जागतोय. पण खरी भीती तेव्हा सुरू झाली जेव्हा विनायकरावांचा नातू आदित्य, जो पुण्यात इंजिनिअरिंग करत होता, तो सुट्टीत गावी आला. आदित्यला या गोष्टींवर अजिबात विश्वास नव्हता. तो म्हणायचा, आजच्या काळात ही भूतखेताची भीती म्हणजे निव्वळ मूर्खपणा आहे. योगायोगानं ती अमावास्येची रात्र होती. विनायकराव अचानक आजारी पडले. त्यांना अंथरुणावरून हलताही येत नव्हतं. त्यांनी थरथरत्या हातानं आदित्यला जवळ बोलवलं आणि म्हणाले, बाळा, आजची रात्र फार कठीण आहे. तो नैवेद्य विहिरीपाशी नेऊन ठेव. उशीर नको करू, नाहीतर तो राखणदार घरात शिरेल. आदित्यचा संयम सुटला. त्यानं तो दुधाचा तांब्या घेतला, पण विहिरीपाशी न जाता त्यानं ते दूध बागेतल्या एका नाल्यात ओतून दिलं आणि रिकामं ताट विहिरीपाशी ठेवून तो परत आला. त्याला वाटलं, आजोबांना काय समजणार आहे, पण त्याला हे माहीत नव्हतं की त्यानं मृत्यूच्या दारावर थाप मारली. रात्रीचे 1:30 वाजले असतील. वाड्याच्या मागील पडवीतून कुणीतरी जोरात रडत असल्याचा आवाज येऊ लागला. तो आवाज एखाद्या लहान मुलाचा होता की एखाद्या कोल्ह्याचा हे समजणं कठीण होतं. विनायकराव अंथरुणात खिळलेले होते, पण त्यांना जाणवलं की तो राखणदार आता बाहेर नाही तर वाड्याच्या चौकटीच्या आत शिरलाय. अचानक घराच्या किचनमध्ये असलेली सगळी पितळी भांडी कुणीतरी जमिनीवर आपटली. खडाखड असा आवाज झाला, जणू काही तिथे युद्ध सुरू आहे. विनायकरावांच्या पत्नीनं घाबरत दिवा लावला, पण दिवा लावताच त्यांना जे दिसलं ते बघून त्यांच्या हातातला दिवा खाली पडला. किचनमधलं सगळं अन्न जे ताजं होतं ते एका क्षणात सडून काळं पडलं होतं. त्या अन्नातून असह्य घाण वास येत होता आणि त्यावर हजारो किडे वळवळत होते. त्रास फक्त अन्नापुरता मर्यादित नव्हता. आदित्य आपल्या खोलीत झोपला असताना त्याला अचानक गुदमरल्यासारखं वाटलं. त्याच्या छातीवर कुणीतरी 500 किलोचं वजन ठेवल्यासारखा दाब जाणवू लागला. त्यानं डोळे उघडले तर त्याला छताला चिकटलेली एक काळी आकृती दिसली. तिचे केस जमिनीपर्यंत लोंबत होते आणि त्यातून रक्ताचे थेंब आदित्यच्या तोंडावर पडत होते. आदित्यनं ओरडण्याचा प्रयत्न केला, पण त्याची जीभ कुणीतरी खेचून धरल्यासारखी जड झाली होती. सकाळी जेव्हा घरचे आदित्यच्या खोलीत गेले तेव्हा त्यांना धक्काच बसला. आदित्यच्या अंगावर ठिकठिकाणी कुणीतरी नखांनी ओरबाडल्याचे व्रण होते. त्याच्या पाठीवर रक्ताचा नैवेद्य कुठे आहे असं कुणीतरी कोळशाने लिहिल्यासारखे डाग उमटले होते. विनायकरावांच्या पाळीव कुत्र्याचा मृत्यू त्याच रात्री संशयास्पद रीतीनं झाला होता. त्याचे शरीर पूर्णपणे निळे पडले होते. जणू काही त्यातील सगळं रक्त
कुणीतरी शोषून घेतलं होतं. पुढचे 3 दिवस त्या वाड्यात कुणालाच अन्न गोड लागलं नाही. घरातील लहान मुलं कारणाशिवाय रडू लागली आणि तो काका तिथे कोपऱ्यात उभा आहे असं म्हणून बोट दाखवू लागली. 3ऱ्या रात्री आदित्यला पुन्हा त्या शक्तीनं गाठलं. यावेळी ती शक्ती अधिक हिंसक होती. आदित्यच्या पलंगाखाली कुणीतरी श्वास घेत असल्याचा आवाज आला. तो आवाज मानवी नव्हता. अचानक एक थंडगार हारकुळा हात पलंगाखालून बाहेर आला आणि त्यानं आदित्यचा पाय पकडला. तो हात इतका ताकदवान होता की त्यानं आदित्यला जमिनीवर ओढलं. विनायकराव कसाबसा रांगत आदित्यच्या खोलीत पोहोचले. त्यांनी पाहिले की आदित्य हवेत तरंगतोय आणि कुणीतरी अदृश्य शक्ती त्याचा गळा आवळतीये. विनायकरावांनी आपल्या गळ्यातला रक्षामंत्र काढला आणि तो आदित्यवर फेकला, एका प्रचंड मोठ्या किंकाळीसह. ती अदृश्य शक्ती खिडकीतून बाहेर निघून गेली. वाड्याच्या काचा खळकन फुटल्या. आजही कोकणातल्या अनेक वाड्यांमध्ये असा विकत घेतलेला काळ दडलेला आहे. लोक श्रीमंती मिळवतात पण ती उपभोगण्यासाठी घरात कोणी शिल्लक राहत नाही. आदित्य त्या रात्रीतून वाचला खरा, पण त्याचे केस भीतीमुळे पांढरे पडले होते. मित्रांनो, विज्ञानाकडे याला नाव नसेल, पण ज्यांच्या अंगावर आजही त्या रात्रीचे व्रण आहेत त्यांना विचारून बघा, सत्य काय आहे? तुम्हाला काय वाटतं? अशा शक्ती खरोखर असतात की हा केवळ आपल्या मनाचा खेळ आहे? तुमचं मत कमेंट्समध्ये नक्की कळवा. रात्रीच्या वेळी एकटं फिरताना सावधान, कारण कदाचित तुमच्या मागे कुणीतरी चालतंय ज्याला तुम्ही पाहू शकत नाही. धन्यवाद.